नमस्कार, मानदेशी किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण दुधापासून सरबत कसं बनवायचं ते बघणार आहोत। अगदी छान अशी ही रेसिपी आपली बनते, रमजान स्पेशल रेसिपी आहे। तर यासाठी मी या इथं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे एका भांड्यामध्ये। त्याला आपण छान उकळी घेऊन देणार आहोत। त्यानंतर यामध्ये आपण अर्धा वाटी साखर घालूया किंवा कमी जास्त तुम्ही करू शकता। व्यवस्थित हे मिक्स करून घेऊयात। आता हे मिक्स झालेलं आहे, उकळी पण आलेली आहे। आता हे आपण थंड करून घेणार आहोत। तर हे आता आपलं थंड झालेलं आहे पूर्ण दूध। यामध्ये मी 4 ते 5 चमचे रोबजा टाकलेलं आहे व हे मिक्स करून घेतलेलं आहे। यामध्ये मी आता कलिंगडाचे तुकडे काप टाकणार आहे। ह्याच्या बिया मी काढलेल्या होत्या व आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेतले। यामध्ये मी 2 चमचे सब्जा भिजवलेला हे आपण यामध्ये टाकून घेणार आहोत व मिक्स करून घेणार आहोत। हे आता आपण ग्लासमध्ये एका काढून घेऊया। यामध्ये आता आपण आईस क्यूब टाकूया। थोडंसं वरून मी रूहअपचा टाकलेला आहे। फक्त हे आपल्याला सर्व करतानाच यामध्ये बर्फ टाकायचा आहे, नाहीतर पूर्ण हे आपलं सरबत पातळ होऊन जाईल। तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा। व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका। त्याचप्रमाणे बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलच्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।